नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आरोग्यदायी आणि पौष्टिक तसेच प्रोटीनचे उत्तम स्रोत असलेली सोयाबीनची भाजी. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते, अगदी नॉनव्हेजच्या चवीसारखीच. चला तर मग बनवूयात. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. तर इकडे मी आगरी वाटण, कांदा, लसूण, गरम मसाला, हळद, मीठ, जिरेपूड, घरचा मसाला, धणेपूड, तमालपत्र, हिरवी वेलची, लवंग, दालचिनी, टोमॅटो आणि सोयाबीन घेतलेलं आहे. हे असे आता छोटे छोटे गोळे आहेत. पाण्यात टाकल्यावर ते मोठे फुगतात. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत. इकडे मी सोयाबीन साध्या पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवलेले होते. गरम पाण्यात ठेवलं तर सर्व पोषक तत्व टिकून राहणार नाहीत, म्हणून मी इथे साध्या पाण्यातच आपण आणि हे गरम पाण्यात थोडेसे असे आपण भिजवून धुवून घ्यायचे. आता एका टोपात आपण तेल गरम करून घेऊया. इकडे मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण तमालपत्र, दालचिनी, हिरवी वेलची आणि लवंग घातलेलं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. आता ठेचलेला लसूण घालूया. चांगला तांबूस रंग येईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. कच्चा ठेवू नका. आता त्यात कांदा घालूयात. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आता धणेपूड घालूया आणि जिरेपूड ही घालूया आणि परतवून घ्यायचा. आता टोमॅटो घालूयात आपण. चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो नरम होईल. असं परतवत राहायचं, म्हणजे करपणार नाही. आता हळद आणि घरचा मसाला घालूया आणि चांगलं परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. आता सोयाबीन घालूया.
मसाल्यासोबत व्यवस्थित परतवून घेऊ। पाण्यात भिजवल्यामुळे ते चांगले फुगलेत मस्त। आधी पाण्यामध्ये भिजवत ठेवल्यामुळे व्यवस्थित नंतर शिजतात, नाहीतर जास्त वेळ लागू शकतो। आता ताट ठेवून त्यात आपण पाणी घालूयात। पाणी गरम झालं की टोपात घालू, म्हणजे सोयाबीन व्यवस्थित शिजेल। गॅसची फ्लेम मंदच ठेवायची। उकाळा आलाय। दहा ते 15 मिनिटं असं शिजवायचं, सोयाबीन शिजेपर्यंत। आता सोयाबीन शिजलंय, त्यात आपण आगरी वाटण घालूया। याची रेसिपी सुद्धा चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, परतवून घ्यायचं। अगदी नॉनव्हेज खाल्ल्यासारखंच चव लागते या भाजीची। गरम मसाला घालूया, म्हणजे अजून छान चव लागेल। शक्यतो गरम मसाला नंतरच घालायचा, म्हणजे चव टिकून राहते। 2 मिनिटं असं शिजवायचं। आता वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया। तर मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका। तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।